inauguration of the NCP office here in Panji, and this is the beginning of a new innings for NCP in Goa, and I am sure that we will, in the coming Vidhan Sabha elections, after 14-15 months, we will be one of the principal parties in the state of Goa. आम्हाला आज एनसीपीच्या नवीन कार्यालयाचा उद्घाटन करताना अतिशय आनंद होत आहे. आम्ही सर्व गोव्याच्या नागरिकांना दीपावली आणि नवीन वर्षाची शुभेच्छा देतोय आणि या राज्यामध्ये एनसीपी या नवीन कार्यालयाच्या सुरुवातीपासून नवीन जोमाने आणि उत्साहाने काम करेल आणि गोव्याच्या विकासासाठी, गोव्याच्या सर्व नागरिकांच्या भल्यासाठी आम्ही काम करणार. ही आमची या आजच्या या कार्यालयाच्या निमित्तानं मी सगळ्या गोव्याच्या नागरिकांना आवाहन करतो.